तर चला मग मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे आत्ता जो व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघितला ते कशा प्रकारे बनवायचा। त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल। तर चला मग जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करू। व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला एक ॲपची गरज लागेल, ते म्हणजे कॉइनमास्टर। कॉइनमास्टरमध्ये आल्याच्या नंतर प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि 9.16च्या डब्यावर क्लिक करायचं। इथून आल्यानंतर सर्वात पहिले तर सेटिंगमध्ये जायचं आणि एडिटिंगवर क्लिक करायचं आणि फुल स्क्रीन करून घ्यायचं। ते झाल्यानंतर एक व्हिडिओ घ्यायचा। आधी तर व्हिडिओ घेतल्यानंतर ओके करून घ्यायचं आणि लेअरवर क्लिक करून सॉन्ग ॲड करून घ्यायचा। कसं आहे याला अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आणि व्हिडिओ इथपर्यंत घ्यायचा, म्हणजे तिथून आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे। त्यानंतर सर्वात पहिले फोटो ॲड करून घ्यायचे। चार फोटो ॲड करून घ्यायचे। तुम्ही तुमचे ॲड करून घेऊ शकता, मी दुसऱ्याचेच घेणार आहे। फोटो घेणे झाल्यानंतर व्हिडिओ आणि फोटो तुमचेच घेऊ शकता तुम्ही। फोटो ॲड झाल्यानंतर आता याला कट मारून घ्यायचं। पाहू शकता आता इथून पुढे आपल्याला फोटो कट करून घ्यायचे आहेत। तर जिथे जिथे गाण्याची लेंथ मोठी दिसत असेल तिथून फोटो अशा प्रकारे कट करून घ्यायचे। पाहू शकता मी जिथून जिथून कट करत आहे तिथूनच कट करून घ्यायचे आहे। फोटो कट झाल्यानंतर लास्टचा जे राहिलेला आहे ते अशा प्रकारे कट करून घ्यायचा। ते झाल्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आणि मीडियावर क्लिक करून एक काळं बॅकग्राऊंड घ्यायचं, त्याला फुल करून टाकायचं। जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंतच ठेवायचं आणि बाकीचं याला पण कट मारून घ्यायचं। कट मारून झाल्यानंतर पाहू शकता इथून इथपर्यंत जे आहे काळं बॅकग्राऊंड। सर्वात पहिले तर या बॅकग्राऊंडला घेतल्याच्या नंतर याला एक ॲनिमेशन द्यायचं आहे। 2 नंबरला जे ॲनिमेशनचं दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून क्लिकवर क्लिक करायचं, ओके करून घ्यायचं आणि व्हिडिओला थोडं अशा प्रकारे झूम करून घ्यायचं। पाहू शकता इथं थोडी गाण्याची लेंथ थोडी मोठी दिसत आहे। इथून जे मागलं काळं बॅकग्राऊंड आहे ते कट करून घ्यायचं, डिलीटच। इथं लेंथ संपत आहे, तर इथून पुढच्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं। इथून गाण्याची लेंथ चालू झाली परत, तर इथून मागचं कट करून घ्यायचं पुरं डिलीटच। इथून पुढून एक कट मारून घ्यायचा जिथे गाण्याची लेंथ संपत आहे तिथून। हे झाल्यानंतर जे इथून लेंथ चालू होत आहे इकडलं एकदा कट करून घ्यायचं आणि हे बाकीचं पूर्ण असंच राहू द्यायचं। सर्व झाल्यानंतर तुम्हाला फोटोला हे आता क्लिप ग्राफिक्समधून इफेक्ट द्यायचे आहेत। हे इफेक्ट स्वीट लोशन नावाचा बीट सीन ॲपमध्ये याच्यातून डाउनलोड करणं लागेल तुम्हाला। जर तुम्हाला ते कसं डाउनलोड करायचं आणि हे काही माहीत नसेल कसं डाउनलोड करायचं काय, तर त्यासाठी एक व्हिडिओ आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याची लिंक दिली आहे, तिथून जाऊन पाहू शकता आणि डाउनलोड करू शकता आणि ॲपची पण लिंक भेटून जाईल। नंतर ह्या ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर पण भेटेल। तर प्रत्येक फोटोला हेच ॲनिमेशन द्यायचं आहे। सर्व फोटोला ॲनिमेशन देऊन घ्या। तर सर्व फोटोला ॲनिमेशन देणं झाल्यानंतर पाहू शकता तुमचा हा व्हिडिओ पूर्णपणे बनलेला असेल।
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.